नमस्कार. मराठी सोल्युशन चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, 2 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता, ज्या व्हिडिओमध्ये मी डॉक्टर स्वागत तोडकर यांचा छातीमध्ये कफ झालेला आहे तो बाहेर काढण्यासाठी उपाय दाखवला होता. जो की उपाय होता कांद्याचा रस वापरून आपण शरीराच्या बाहेर आपला कफ काढू शकतो. उपाय खूप कारगर होता, परंतु याच्यावर मला बऱ्याच कमेंट्स अशा आल्या की सर हा व्हिडिओ किंवा सर हा जो उपाय आहे हा आपण लहान मुलांना वापरू शकतो का? तर मित्रांनो, आपल्याला सांगू इच्छितो की आपण लहान मुलांना कांद्याचा रस देऊ नाही शकत, तो त्यांना पचण्यास अवघड आहे. त्यासाठी लहान मुलांना जर छातीमध्ये कफ झाला असेल आणि तो आपल्याला बाहेर काढायचा असेल तर याच्यासाठी डॉक्टर स्वागत तोडकर यांचाच एक छोटा आणि सोपा घरगुती उपाय आहे, जो की आपण वापरू शकता. यासाठी आवश्यक आहे आपल्याला दिसू शकते ही आहे मोहरी. हो मित्रांनो, हिंदीमध्ये जिला राई म्हणतात. ही जी मोहरी आहे, मसल्स, या मस्टर्डचा उपयोग करून आपण लहान मुलांच्या छातीतला कफ सहज बाहेर काढू शकतो. याला बाहेर काढण्याची पद्धत अगदी सोपी आहे. सर्वप्रथम आपल्याला जी ही मोहरी आहे या मोहरीला चेचून घ्यायचं आहे मित्रांनो. हो, चेचून म्हणजे तिला ठेसून घ्यायचं आहे आपल्याला. यासाठी तुम्ही हिला कशाच्याही सहाय्याने, तुमच्याकडे खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्ता मुसळच्या सहाय्याने तुम्ही त्याला चेचू शकता, किंवा तुमच्याकडे काही जण नसेल तर तुम्ही साध्या दगडावरती देखील तिला पोळपाट लागण्यास सहाय्याने देखील तुम्ही त्याला चेचू शकता. या पद्धतीने तुम्ही त्याला चेचून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला आपली मोहरी आहे ती चेचून घ्यायची आहे. हो मित्रांनो, या पद्धतीने आपली मोहरी चेचून घ्यायची आहे. ती चेचलेली मोहरी आपल्याला एका ठिकाणी काढून घ्यायची आहे. मग आपण बघू शकता या पद्धतीने ही चेचलेली मोहरी आपण एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. यानंतर याकरिता आपल्याला दुसरं आवश्यक साधन आहे ते म्हणजे की या मोहरीमध्ये आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे मध. हो, हनी. आपल्याला बाजारामध्ये सहज उपलब्ध होऊन जातं मध, किंवा आपल्याकडे जर गावठी उपलब्ध असेल तर आपण तेही मध घेऊ शकता. हे जे मध आहे याला आपल्याला या चेचलेल्या मोहरीमध्ये एकत्र करायचं आहे मित्रांनो. आपण बोटाच्या सहाय्याने मध घेऊ शकता आणि ते मध याच्यात टाकून याला चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये एक करायचं आहे. आणि एकत्र केल्यावर लगेचच, हो मित्रांनो, कारण हा उपाय ताबडतोब करावायचा आहे आपल्याला. एकत्र केल्यानंतर लगेच त्याचा असा एक लेअर तयार होईल आणि आपल्याला या मोहरीमध्ये एकत्र केलेल्या मधाचा एक विशिष्ट असा स्मेल येतो, वास येतो. हा वास तुम्हाला आपल्या लहान मुलांना द्यायचा आहे. हो मित्रांनो, हा वास तुम्हाला लहान मुलांना लगेच द्यायचा आहे. मात्र एक काळजी घ्यायची की हे करताना कुठल्याही प्रकारे मोहरीचा दाणा त्याच्या नाकामध्ये जाणार नाही, ही काळजी आपण घ्यायची आहे. यासाठी तुम्ही कुठलं एखादं साधं फडकं असेल आपले, किंवा आपला रुमाल असतो सुती, त्या सुती रुमालामध्ये देखील तुम्ही हे टाकून त्याला एक विशिष्ट प्रकारचा आकार घडी मारून त्या वास तुम्ही तुमच्या मुलांना देऊ शकतात. याचा विशिष्ट प्रकारचा असा वास येतो. मोहरीचा जो कडसरपणा असतो आणि मधाचा जो गोडसरपणा असतो, दोन्ही एकत्र होऊन असा विशिष्ट प्रकारचा स्मेल तयार होतो. आणि हा स्मेल जर तुम्ही लहान मुलांना दिला तर तो ॲज इट इज कांद्याच्या रसासारखा विशिष्ट प्रकारचा स्मेल, उग्रट वास त्याच्या शरीरामध्ये तयार करतो आणि त्याच्यामुळे तो कफ बाहेर निघण्यासाठी त्याला मदत होत असते. इतका सोपा आणि घरगुती उपाय आहे. आपण नक्कीच हा करून बघा. याच्यामुळे तुमच्या मुलांच्या जो छातीतला कफ असेल लहान बाळाच्या, तो सहज बाहेर येऊ शकतो. त्यासाठी त्याला कुठल्याही प्रकारची सर्दीसाठी आपण वाफ देतो किंवा डॉक्टरकडे घेऊन जातो, 150 रुपयाची वाफ दिली की त्याच्या छातीतला तो कफ बाहेर निघतो. तर कुठल्याही प्रकारचा खर्च करण्याची गरज नाही. अगदी साधा सोपा असा हा घरगुती उपाय आहे. आपण नक्की करून बघा. याच्यामुळे सहजच तुमच्या बाळाच्या छातीतला कफ बाहेर निघेल. धन्यवाद.